नमस्कार भावांनो, माझं नाव आहे राहुल राठोड. PLP मिस्टर राहुल राठोड चॅनल तुमचं स्वागत आहे. भावांनो, मागच्या वेळी PLP केली, त्याला सपोर्ट जसं पाहिजे तसं तर मिळालं नाही, पण तरी पण आपण म्हटलं आणि पुढे टाकेल बघा. तुमचा सपोर्ट जर मला आवडला नसेल, बघितला नाही तुम्ही, तर बघून घ्या ते व्हिडिओ. मागच्या वेळी टाकलाय लोगोचा आणि आत्ता केलाय. अशी PLP फाईल तुम्हाला कुठंच भेटणार नाही. ते आपण जरा वेगळंच केले काहीतरी. आणि व्हिडिओमध्ये पासवर्ड दिला आहे 2 स्टेपमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मटेरियल कसं सेट करायचं हे आधी दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. आणि PLP फाईल, ओरिजिनल PLP फाईल म्हणजे टेक्स्ट एडिटिंग तीन वगैरे सगळं शेवटल्या एंडमध्ये सगळं पूर्ण आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला पण समजेल. आणि मटेरियलची बी लिंक दिली आहे आणि PLP फाईलची बी लिंक दिली आहे. डाउनलोड कसं करायचं हे माहीत नसेल तर कमेंट करून सांगा भावांनो, त्याचा पण व्हिडिओ आणा. तसं काय यूट्यूबवर जास्त तसले व्हिडिओ आहेतच. PLP फाईल कशी डाउनलोड करायची, कसं एक्स्ट्रॅक्ट करायचं, कसं ॲड करायचं, हे सगळं यूट्यूबवर आधी जे व्हिडिओ लईजण टाकले ते व्हिडिओ बघून घ्या. जर समजलं नसलं तर मला कमेंट करून सांगा, मी व्हिडिओ करतो त्याच्यावर. चला तर मग भावांनो, व्हिडिओला सुरुवात करा. धन्यवाद.